तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इंग्लिश ग्रामर मधील प्रेपोजिशन्स, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत प्रेपोजिशन्स म्हणजे काय होते आणि त्यानंतर आपण 4 ते 5 प्रेपोजिशन्सचे एक्झाम्पल घेणार आहोत आणि त्यांच्यामध्ये काय फरक असतो, मीनिंग जरी सारखं असतं ते आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर हे चॅनल एज्युकेशन मनोहर आपण सबस्क्राईब करून घ्या. अगोदर बघूया की प्रेपोजिशन्स म्हणजे काय असते. तर प्रेपोजिशन्स म्हणजे याच्या नावामध्ये अर्थ आहे प्री म्हणजे पूर्वी आणि पोझिशन म्हणजे जागा, म्हणजे ज्याची जागा केव्हाही पूर्वी असते कुणाच्या एखाद्या नाउन किंवा प्रोनाउनच्या, त्याला आपण प्रेपोजिशन म्हणतो. मग प्रेपोजिशन समजून घेऊया एका लहानशा उदाहरणाद्वारे. जसं ही सॅट टेबल, या ठिकाणी आपण जर घेतलं तो बसला टेबल असं आपण म्हणू का? नाही. याच्यामध्ये आपल्याला सॅट आणि टेबल या दोन शब्दांच्या मधात एक शब्द टाकावा लागेल, ज्याच्यामुळे ही सॅट आणि टेबल यांचा एक अर्थ जुळेल. तर तो आपण टाकूया इथं ऑन. बघा, ही सॅट ऑन टेबल, तो बसला टेबल वर. वर हा शब्द या ठिकाणी प्रेपोजिशन आहे. म्हणजे यावरून आपण प्रेपोजिशन कशाला म्हणू? असा शब्द जो शब्द एखाद्या नाउन किंवा प्रोनाउनच्या पूर्वी येतो आणि या नाउन किंवा प्रोनाउनचा उरलेल्या वाक्याशी तो अर्थपूर्ण संबंध दाखवतो, त्याला आपण म्हणतो प्रेपोजिशन. इंग्लिश मध्ये सांगायचे झाल्यास a word that comes before a noun or pronoun and shows the relationship of that noun or pronoun with the rest of the sentence. आता आपण पाहूया असे 4 ते 5 प्रेपोजिशन्स ज्यांचा मीनिंग सारखा आहे, परंतु त्यांना वापर करताना वेगवेगळ्या अर्थाने आपण त्यांना वाक्यात वापरत असतो. पहिले 2 प्रेपोजिशन आपण घेतले ऑन आणि अपॉन. या दोघांचाही अर्थ होतो ज्यावर, दोघांचाही अर्थ होतो ज्यावर, परंतु दोघांनाही आपण एकसारखे वापरत नाही. या ठिकाणी ऑन केव्हा वापरायचा? जमिनीपासून कमी वर असल्यास, कमी उंचीवर असल्यास, कमी उंचीवर असल्यास ऑन वापरायचा. जसं आपण ही सॅट ऑन द टेबल, तो टेबल वर बसला. या ठिकाणी जमिनीपासून जे आहे ते अंतर कमी आहे, जमिनीपासूनच, म्हणून आपण ऑन वापरला. द हॅट इज ऑन द टेबल असं आपण म्हणू. पण अपॉनच्या वेळी काय करायचं आहे? ज्यावर असा त्याचा अर्थ होतो, पण या ठिकाणी तुम्हाला एका वेगळ्या अर्थाने त्याचा अर्थ जोडायचा आहे. वरून खाली येण्याची क्रिया, वरून खाली येणे किंवा पडणे, वरून खाली येणे किंवा पडणे. जसं आपण लिहू या ठिकाणी ही फेल फ्लॅट ऑन हिज फेस. बघा, ही फेल फ्लॅट अपॉन हिज फेस. ऑन नाही लिहू आपण, अपॉन लिहू. म्हणजे वरून खाली पडला, तो तोंड उचक्या खाली पडला, म्हणजे तोंडाच्या भारावर खाली पडला. वरून खाली पडण्याची क्रिया जर दाखवायची असेल तर त्यावेळी तुम्हाला वर असं दाखवण्याच्या वेळी अपॉन वापरायचं आहे आणि जमिनीपासून कमी उंचीवर आहे असं दाखवायचं असेल तर त्यावेळी ऑनचा वापर करायचा आहे. त्यानंतरचे 2 प्रेपोजिशन आहेत अबोव आणि ओव्हर. या ठिकाणीही ज्यावर असाच त्याचा अर्थ होतो, परंतु एक लक्षात घ्या, अबोव म्हणजे काय? डोक्याच्या वर कमी उंचीवर असणे, डोक्याच्या वर कमी उंचीवर असणे असं दाखवायचं असेल तर त्यावेळी अबोव. आणि या ठिकाणी डोक्याच्या वर जास्त उंचीवर असणे, जास्त उंचीवर असणे, डोक्याच्या वर जास्त उंचीवर आहे असं दाखवायचं असेल तर ओव्हर. कमी उंचीवर डोक्याच्या वर तर अबोव. जसं आपण एक्झाम्पल घेऊया, द फॅन इज अबोव माय हेड. या ठिकाणी बघा, अबोव हा शब्द वापरला. माझ्या डोक्याच्या वर फॅन आहे, म्हणजे फॅन आणि माझ्या डोक्यामधलं अंतर कमी आहे, म्हणून या ठिकाणी च्यावर असण्यासाठी अबोव वापरला. या ठिकाणी ओव्हरचा पाहूया. द प्लेन फ्लाइट ओव्हर द फील्ड. बघा, द प्लेन फ्लाइट ओव्हर द फील्ड, क्षेत्रांच्या वरून विमान गेला. या ठिकाणी एकंदरीत वर जी उंची आहे ती जास्त आहे, म्हणून या ठिकाणी आपण ओव्हर वापरलेला आहे. जेव्हा उंची कमी असेल त्यावेळी आपण अबोव वापरायचा आहे. असे म्हणू शकतो, द प्लेन फ्लाइट ओव्हर माय हेड
माझ्या डोक्यापासून जास्त उंची असेल तर ओव्हर वापरायचं, डोक्यापासून कमी उंची असेल वर, तर अशा वेळी आपण अबोव वापरायचं. आता एक उरलेला आहे अप. आता बघा अप काय समजून घ्यायचं. आतापर्यंत आपण जे पाहिले ऑन, अपॉन, अबोव आणि ओव्हर या चारांचाही अर्थ वर असणे, वर असण्याची स्थिती दाखवायची होती. पण अप केव्हा वापरायचा? वर जाण्याची क्रिया दाखवण्यासाठी. वर जाण्याची क्रिया जर दाखवायची असेल तर आपण अप वापरायचा. म्हणून काय लिहू आपण? रॉकेट goes up in the air. रॉकेट गोज अप इन द एअर. रॉकेट वर हवेत जातो. जाण्याची क्रिया दाखवायची असेल वर तर अप वापरा. बाकी या चारांचा अर्थ वर असणे असा होता. ठीक आहे, आपण आता याला शॉर्ट मध्ये समजून घेऊया. तर बघा ऑन केव्हा वापरायचा? जेव्हा जमिनीपासून कमी उंचीवर एखादी वस्तू ठेवलेली असेल तर ती दाखविण्यासाठी ऑन वापरा. अपॉनचा अंतर कमी असणे असाच अर्थ होतो, परंतु अपॉन जनरली केव्हा वापरायचा? जेव्हा वरून खाली एखादी वस्तू पडण्याची क्रिया दाखवायची असेल तेव्हा अपॉन वापरा. अबोव केव्हा वापरायचा? डोक्यापासून वर एखादी वस्तू कमी उंचीवर आहे असं दाखवायचं असेल तर अबोव वापरा. ओव्हर केव्हा वापरायचं? एखादी वस्तू आपल्या डोक्याच्या वर जास्त उंचीवर आहे असं दाखवायचं असेल तर ओव्हर वापरा. आणि या चारही ठिकाणी आपण फक्त असण्याची स्थिती दाखवत आहोत. वर जाण्याची क्रिया दाखवायची असेल तर अशा वेळी तुम्ही अप वापरा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. प्रेपोजिशन्स म्हणजे काय असतात आणि या 5 प्रेपोजिशन्सचा अर्थ जरी सारखा असला तर यांच्यामध्ये काय डिफरन्स आहे हे या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल एज्युकेशन मनोहर आपण सबस्क्राइब करून घ्या आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी नेहमी YouTube वर सर्च करत राहा एज्युकेशनल.